हॅलो गाईज, वेलकम टू न्यू लर्निंग प्लॅटफॉर्म. गाईज, युनिपुणे सेट एक्झाम म्हणजेच सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटी म्हणजेच पुणे युनिव्हर्सिटी यांच्यामार्फत सेट एक्झाम हा कंडक्ट केला जातो. आणि गाईज, या सेट एक्झामसाठी त्यांनी एक वर्कशॉप अनाऊन्स केला आहे. ते वर्कशॉप आहे पेपर फर्स्टसाठी, जो आपला पेपर फर्स्ट सर्व फॅकल्टीसाठी कॉमन असतो. त्या संदर्भात त्यांनी एक वर्कशॉप अनाऊन्स केला आहे. ते वर्कशॉपचं इम्प्लिमेंटेशन त्यांनी काल म्हणजेच 3 ऑगस्ट ते 5 ऑगस्टपासून सुरू केलं आहे. आता 3 ऑगस्टचं जे वर्कशॉप झालं त्या संदर्भात मी व्हिडिओ अपलोड केला होता. त्या व्हिडिओखाली अनेक विद्यार्थ्यांच्या काही कमेंट्स होत्या. त्या क्वेरीज काय होत्या, तर अनेकांना ते जॉईन करता आलं नाही, कारण 5 तासांचं ते वर्कशॉप आहे. पूर्णपणे विद्यार्थ्यांना जॉईन करता आलं नाही, कारण बरेच विद्यार्थी जॉब वगैरे करतात, त्यामुळे त्यांना ते अटेंड करता आलं नाही. दुसरी गोष्ट म्हणजे वर्कशॉपला झूमला लिमिट येत होतं. झूम ॲपला 1000 विद्यार्थ्यांचं, म्हणजे 1000 विद्यार्थी जॉईन झाल्यानंतर कोणतेही विद्यार्थी जॉईन करू शकत नव्हते. जे काही क्वेरीज आहेत ना, या सर्व यांचं सोल्युशन मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. कशाप्रकारे तुम्ही जॉईन करू शकता किंवा त्याचं रेकॉर्डिंग वर्कशॉपचं कुठे तुम्हाला अवेलेबल होईल, त्या सर्व क्वेरीजचं मी या व्हिडिओमध्ये डिस्कशन करणार आहे. त्याआधी गाईज, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर नेट आणि सेटच्या अपडेटसाठी या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. त्याचबरोबर आपले व्हीपीडी एज्युकेशन टेलिग्राम चॅनल सुद्धा आहे, त्यालाही जॉईन करा, जेणेकरून कोणती अपडेट असेल, PDF असेल, तुम्हाला इमिजिएटली भेटत जाईल. सर्वांच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. गाईज, सुरू करूया व्हिडिओ. व्हिडिओच्या स्टार्टला जे विद्यार्थ्यांनी कमेंट केलं आहे, त्यांच्या क्वेरीज डिस्कशन केलं आहे, त्या क्वेरीजचं सोल्युशन करण्याचा आपण प्रयत्न करूया. मी फक्त क्वेरीज वाचतोय, ज्यांनी थँक्यू वगैरे म्हणलं ते आपण नंतर पाहूया. पहिलं क्वेरीज आपण पाहूया. माझी विनंती आहे, बरेच विद्यार्थी वंचित राहिले आहे, आपण देखील डिटेल माहिती सांगावी. आता डिटेल माहिती मी का सांगत नाही, वर्कशॉपमधून मला माहिती बरेच विद्यार्थ्यांना अटेंड करता आला नाही, कारण जवळ 1 लाख विद्यार्थ्यांनी सेट एक्झामचा फॉर्म भरला आहे, किंवा नवीन विद्यार्थी आहेत तेही वर्कशॉप अटेंड करू शकतात. फक्त ज्यांनी फॉर्म भरला आहे तेच नाही, बाकीचे ज्या विद्यार्थ्यांना म्हणजे नेट सेटबद्दल काहीच माहीत नाही तेही अटेंड करू शकतात. आता जे मी कायचं डिटेल माहिती सांगितलं नाही, काल मी व्हिडिओ अपलोड केला पण डिटेल माहिती सांगितलं नाही. त्याचं रिझन सांगतो. वर्कशॉपचं रेकॉर्डिंग अवेलेबल आहे. रेकॉर्डिंग अवेलेबल नसतं तर मी माहिती सांगितली असती, पण रेकॉर्डिंग अवेलेबल असल्यामुळं तुम्ही वर्कशॉपला अटेंड करू शकता. आणि ती कधी अटेंड करू शकता, 2 वर्षांनी, 3 वर्षांनी, तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा. त्यांनी रेकॉर्डिंग फेसबुकवर अपलोड आहे, कुठे अपलोड केलं आहे त्या संदर्भात, कुठे अपलोड केलं आहे त्या संदर्भात पूर्ण माहिती मी व्हिडिओच्या एंडिंगला देणार आहे. म्हणून मी डिटेल माहिती सांगितली नाही, कारण रेकॉर्डिंग आहे, तुम्ही स्पीडने वगैरे पाहू शकता. तर त्यानंतर काय क्वेरी होते ते पाहूया आपण. नेक्स्ट कमेंट होती, मॅथमॅटिकल रिझनिंग किती मार्कला कव्हर होते. मॅथमॅटिकल रिझनिंग यावर टोटल 5 क्वेश्चन येतात आणि टोटल 10 मार्कला कव्हर होते. एक क्वेश्चन 2 मार्काचा असतो. त्यानंतर काय पाहूया. ही कमेंट वर्कशॉपबद्दल त्यांचा फीडबॅक होता ॲक्च्युली. तर यांनी काय म्हणलं, टीचिंगचं वर्कशॉप चांगलं होतं आणि जे रिसर्च आणि मॅथ झालं ते त्यांना अजिबात आवडलं नाही माझ्या मते. आता ते एक नसेल आवडलं तो तुमचा पर्सनल गोष्ट आहे, पण टीचिंग ॲप्टिट्यूड त्यांच्यामध्ये चांगलं आहे. तर माझं पण रिकमेंडेशन राहील, तुम्हाला जे गोष्टी आवडतात, टोटल 5 तासाचं वर्कशॉप आहे, जे तुम्हाला लेक्चर आवडतात ते पहा, बाकीच्यांना स्किप करत चला पुढे. अशा प्रकारे तुम्ही वर्कशॉप कव्हर करू शकता. नेक्स्ट काय कमेंट आहे पाहूया. हाऊ कॅन गेट रेकॉर्डिंग वर्कशॉप ऑफ दिस. आता फॉर एक्झाम्पल यांनी विचारलं की रेकॉर्डिंग व्हिडिओ कुठे भेटेल वर्कशॉपचा, तर त्या संदर्भात लास्टला मी सांगणार आहे. आता यांनी नवीनच कमेंट केली ती, या वर्कशॉपचा सेट एक्झामसाठी काय उपयोग होईल का. जवळपास 15 तासाचं वर्कशॉप आहे. ॲक्च्युली आहे की सेल्फ स्टडीने डिस्क्रिप्शनमध्ये रीडिंग करावे. मग माझी ओपिनियन सांगायची म्हणलं तर वर्कशॉप अटेंड करा. म्हणजे सेल्फ स्टडी करताना, सेल्फ स्टडी मी नका करू असं कधीच म्हणणार नाही, कारण बेस्ट सोर्स हा सेल्फ स्टडीच असतो कोणत्या एक्झाम क्रॅक करण्याचा. पण आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला टीचिंग ॲप्टिट्यूड सुरू करायचं आहे सेल्फ स्टडीसाठी, तर टीचिंग ॲप्टिट्यूडचं लेसन किती दिले त्यांनी, 1 तासच दिलेलं आहे. 1 तासाचं टीचिंग ॲप्टिट्यूड पहा, नंतर सेल्फ स्टडी सुरू करा. नंतर जेव्हा रिसर्च ॲप्टिट्यूड सुरू करताल तेव्हा रिसर्च ॲप्टिट्यूडचं जे असेल तिथं, म्हणजे जो गॅप असेल तो रिसर्च ॲप्टिट्यूडचा त्यांचा पहा, नंतर रिसर्च ॲप्टिट्यूडचा सेल्फ स्टडी सुरू करा. अशा प्रकारे तुम्ही वर्कशॉपला अटेंड करू शकता आणि तुमचं सेल्फ स्टडी करू शकता. आणि त्याचबरोबर तुम्हाला माहीत असेल की आपणही रिसर्च ॲप्टिट्यूड असेल, टीचिंग ॲप्टिट्यूड असेल, ICT असेल, नंतर कम्युनिकेशन असेल किंवा हायर एज्युकेशन, या सर्वांचे क्रॅश कोर्स टोटल 12 लेसनचे पूर्णपणे फ्री ऑफ कॉस्टमध्ये या चॅनलवर ॲनालिसिस केलेले आहेत. यांच्या लिंक तुम्हाला व्हीपीडी एज्युकेशन टेलिग्राम चॅनलवर भेटतील, किंवा आपली यूट्यूब चॅनल आहे त्याच्या प्लेलिस्टमध्ये जा. प्लेलिस्टमध्ये गेल्यानंतर सर्व तुम्हाला क्रॅश कोर्स भेटतील. जे वर्कशॉपमध्ये त्यांनी सांगितलं तेच मी थोडं डिटेलमध्ये त्या क्रॅश कोर्समध्ये सांगितलेलं आहे. थोडीही कॉस्ट नाही त्याला, पूर्णपणे फ्री ऑफ कॉस्ट आहे. तुम्ही ते अटेंड करू शकता. डेफिनेटली तुम्हाला त्याचा फायदा होईलच, जे मी तुम्हाला गॅरंटी देतो. आता नंतर काय कमेंट होती, युनिव्हर्सिटी एक्झाम चालू असल्यामुळे, म्हणजे त्यांनी काय म्हणलं आहे की युनिव्हर्सिटी एक्झाम वगैरे चालू आहे त्यामुळे त्यांना ते वर्कशॉप अटेंड करता आलं नाही. तर
त्याची लिंक वगैरे त्यांना सेंड करायची टेलिग्रामवर. मी सेंड केलेली आहे लिंक. टेलिग्रामला थोडंसं वरती स्क्रोल करत जा, तिथं लिंक आहे. तुम्हाला लिंकनुसार तुम्ही फेसबुक पेजला जाऊ शकता आणि फेसबुक पेजला गेल्यानंतर वर्कशॉप अटेंड करू शकता. आता तिथेही विद्यार्थ्यांना फेसबुक पेजवर ते वर्कशॉप भेटत नाही. कसं भेटत नाही, कुठे भेटत नाही ते मी सांगणार आहे आणि कुठे आहे ॲक्च्युली ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आता नेक्स्ट पाहूया. थँक्यू वगैरे. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांनी थँक्यू म्हणलं आहे त्यांचं मोस्ट वेलकम. फक्त आता आपण क्वेरीज पाहतोय म्हणून आपण फक्त क्वेरी पाहूया. तर यांनी तेच म्हणलं होतं की रेकॉर्डिंग मिळू शकत नाही, काय भेटू शकते रेकॉर्डिंग, कुठे भेटणार सांगाल मी. आता अक्षदा यांची कमेंट होती मॅथमॅटिकल रिझनिंग मिस झालं माझं. मिस होत नाही, रेकॉर्डिंग आहे, कुठे भेटेल ते सांगणारच आहे. त्यानंतर सेम कमेंट कसे पाहता येईल वर्कशॉप सांगणार आहे. आता यांना जो प्रॉब्लेम झाला ना तो बऱ्याच विद्यार्थ्यांना झाला. म्हणजे जवळजवळ 1000 सोडून विद्यार्थी, जे बाकी विद्यार्थी उरले 1 लाखापैकी म्हणजे जवळजवळ 99,000 विद्यार्थी, त्या सर्वांना काय झाला हा प्रॉब्लेम आला की झूमला जवळजवळ फक्त 1000 विद्यार्थीच ॲड होऊ शकत होते. बाकीचे विद्यार्थ्यांनी करायचं काय, फेसबुकला पण लाईव्ह दिसत नव्हतं कुठेच, मी स्वतः पहिलं लाईव्ह भेटत नव्हतं. मग आता बाकीच्या विद्यार्थी करायचं काय त्याचंही मी तुम्हाला पूर्णपणे लास्टला सांगणार आहे व्हिडिओच्या. नंतर फेसबुकवरती जॉईन व्हायचं प्लीज याच्याबद्दल सांगणारच आहे. तर नवीन कमेंट होती सर फेसबुक लिंक ओपनच झाली नाही. ओपन झाली फेसबुक लिंक पण ॲक्च्युअली लाईव्ह कुठं दिसत नव्हतं, फक्त रेकॉर्डिंग व्हिडिओ अवेलेबल होते, लाईव्ह कुठं दिसत नव्हतं. हा प्रॉब्लेम सर्वांसोबत झाला आहे, तुमच्यासोबत नाही, सो डोंट वरी. त्यानंतर निलेश यांनी अटेंड केलं वर्कशॉप, त्यांना ते आवडलं. वर्कशॉप आवडण्यासारखंच होतं कारण त्यांनी चांगल्या पद्धतीने 1-1 तासामध्ये तो टॉपिक पूर्णपणे चांगल्या पद्धतीने डिटेलमध्ये ॲनालिसिस केलेला आहे. तर सेम कमेंट फेसबुक लिंक रेकॉर्डिंग व्हिडिओ या संदर्भात सांगणार आहे. नंतर यूट्यूबला नाही येणार का रेकॉर्डिंग, नाही यूट्यूबला ते रेकॉर्डिंग अपलोड नाही होणार कारण फेसबुकला त्यांनी ऑलरेडी अपलोड केलेलं आहे. त्यानंतर मॅथमॅटिक्सचं काय नाही समजलं हे ओके नाही समजलं, आपण शिकवणारच आहोत, नंतर समजाल थोडंफार. नंतर रेकॉर्डिंग कसे बघावे ते सांगणार आहे. त्यानंतर थँक्स ओके वेलकम. तर फेसबुकची लिंक यांना हवी आहे, मी टेलिग्राम चॅनलवर टाकलेलं आहे, तिथून तुम्ही फेसबुकची लिंक घेऊ शकता. सर फेसबुक लिंक काहीच नव्हतं दिसत, ओके नव्हतं दिसत, सर्वांशी प्रॉब्लेम आहे. त्यानंतर सर फेसबुकची लिंक कमेंट करा, ऑलरेडी टेलिग्राम चॅनलवर आहे किंवा आपल्या ज्या हे आहे हिच्या म्हणजे जो आपण व्हिडिओ अपलोड करू ना त्याच्या पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देण्याचा प्रयत्न करेन त्यांची फेसबुक लिंक. त्यानंतर पाहूया. आता हा प्रॉब्लेम पहा, झूम मीटिंगवर ID पासवर्ड टाकला तरी ते यायचं की मॅक्झिमम रीच किती आहे 1000 विद्यार्थ्यांचे आहे. तर त्या विद्यार्थ्यांनी बाकीच्या विद्यार्थ्यांनी करायचं काय ते पण मी व्हिडिओच्या मागे ट्रिक सांगणार आहे, त्यामार्फत तुम्ही झूमला पण जॉईन करू शकता. नेक्स्ट कमेंट पाहूया. झूमचा ID पासवर्ड मिळेल का, येस डेफिनेटली भेटेल. नंतर सर मला नाही सापडलं फेसबुकवर, सर्वांनाच नाही सापडलं, तुम्हालाच नाही सर्वांनाच नाही सापडलं. आता फेसबुकवर आता आपण झाल्या आपल्या कमेंट, फेसबुकवर रेकॉर्डिंग व्हिडिओ कुठं भेटेल हे तुम्हाला दाखवतो, नंतर बाकीच्या क्वेरीज आपण पाहूया. तर हे पहा, ही फेसबुकची लिंक आहे, इथं लिंक दिसते, हीच लिंक मी कॉपी पेस्ट करून तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर देणार आहे. आता ही कॉपी पेस्ट केलेली लिंक तुम्ही ओपन केल्यानंतर तुम्हाला सेम हेच पेज ओपन होईल. आता हे पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं, स्क्रोल करायचे खाली. स्क्रोल केल्यानंतर असं थोडंसं स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथं व्हिडिओचा ऑप्शन दिसेल पहा, असं एक व्हिडिओ ऑप्शन दिसतो, त्या व्हिडिओच्या ऑप्शनवर काय करायचं, क्लिक करायचं आहे. पण तुम्हाला एक पुन्हा सांगाल, इथं लाईव्ह व्हिडिओ भेटणार नाही पण रेकॉर्डिंग व्हिडिओ इथे भेटत आहेत. आता व्हिडिओला मी क्लिक करतो, हे असं नवीन पेज तुम्हाला ऑन होईल. आता नवीन पेजला तुम्ही मोस्ट पॉप्युलर वगैरे त्याच्या स्क्रोल केलं खाली, तर स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला एक नवीन व्हिडिओ दिसेल लेटेस्ट. हे पहा, लेटेस्ट व्हिडिओ म्हणून तुम्हाला आता एक नवीन ऑप्शन दिसेल, तिथं लेटेस्ट व्हिडिओला हे पहा खाली दिसलं तुम्हाला 5 तासाचं वर्कशॉप ऑफ सेट इलिजिबिलिटी टेस्ट म्हणजे स्टेट एक्झामसाठी ते 3 ऑगस्ट 2021ला कंडक्ट केलं ते वर्कशॉप इथं त्यांनी अपलोड केलेलं आहे. तुम्ही हे वर्कशॉप अटेंड करू शकता. टोटल जवळजवळ 5 तासाचं वर्कशॉप आहे. एकाच खटी अटेंड करा असं काही नाही, कारण रेकॉर्डिंग आहे ते कधीही पाहू शकता तुम्ही. आत्ता 15 मिनटं पहा, नंतर जेव्हा टाईम भेटेल तेव्हा 1 तास पहा, नंतर असं 2 तास, अशा प्रकारे तुम्ही 5 तासाचं वर्कशॉप अटेंड करू शकता. आता यासाठी तुम्हाला सेपरेट टाईम द्या असं काही नाही, तुम्ही काम करता करता कुठेही लावलं वर्कशॉप अटेंड होऊन जाईल, म्हणजे एक आयडिया लागेल. आता ज्यांचा अभ्यास योग्य प्रकारे झाला आहे पेपर फर्स्टचा त्यांनी नाही केला अटेंड तरीही चालेल, कारण का त्यांनी बेसिक गोष्टी सांगितल्या आहेत, सिलेबसनुसार चालल्या आहेत, सिलेबसमध्ये ज्या गोष्टी आहेत त्याच गोष्टी इथं डिस्कशन केलेल्या आहेत. ज्या विद्यार्थ्यांना सेटबद्दल काहीच माहीत नाही त्यांनी वर्कशॉप नक्की अटेंड करा, त्यांना फायदाच होईल. किंवा आपले क्रॅश कोर्स आहे त्यांना अटेंड करा, तिथूनही तुम्हाला फायदाच होईल. आता आपण वर्कशॉपचा आजचा टाइम टेबल काय आहे, आज कोणते लेक्चर अपलोड होणार आहे किंवा कोणत्या लेक्चरचं लाईव्ह सेशन चालणार आहे ते पाहूया. नंतर तुम्ही झूमला कशा प्रकारे ॲड करू शकता, कशा प्रकारे फेसबुकची लिंक तुम्ही म्हणजे जॉईन करू शकता ते पण आपण सांगणार आहे. पहिल्यांदा आपण टाइम टेबल पाहूया. तर टाइम टेबल आजचं पहा, म्हणजे 3 ऑगस्ट ते 5 ऑगस्ट वर्कशॉप होणार आहे, म्हणजे आज किती आहे, 4 ऑगस्ट आहे. 4 ऑगस्टचं काय टाइम टेबल आहे ते पाहूया. तर हे पहा, आज आहे 4 ऑगस्ट 2021.
तर 10:30 पासून वर्कशॉप सुरू होणार आहे. माझं तुम्हाला एक रिक्वेस्ट राहील, 10:30च्या आधीच तुम्ही झूमवर जॉईन होण्याचा प्रयत्न करा, कारण विद्यार्थी जॉईन होतात, नंतर जॉईन व्हायला चान्स नसतो. कशा प्रकारे जॉईन होऊ शकता मी सांगल, पण एक रिक्वेस्ट आहे की 10:30च्या आधीच तुम्ही प्रयत्न करत राहा जॉईन होण्याचा, फ्रिक्वेंटली करत राहा, वारंवार. एकदा फेल झाला दुसऱ्यांदा करत राहा, तिसऱ्यांदा करत राहा, प्रयत्न करत राहा, एकदा तरी जॉईन होतं. त्यानंतर आता आज कोणतं आहे, पहिल्यांदा लॉजिकल रिझनिंग आहे, त्यानंतर इन्फॉर्मेशन अँड कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी ICT हा आपण डिस्कशन केला आहे. टोटल 12 ते 14 लेसन मी यावर दिलेला आहे. माझ्यामध्ये 15 लेसन दिलेत ICTवर, ते तुम्ही पाहिले, वर्कशॉप पाहिलं तरी तुमचा पेपर फर्स्टचा ICT पूर्णपणे कव्हर होईल. नंतर पीपल डेव्हलपमेंट एन्व्हायरमेंट हा देखील मी कव्हर केला आहे. हायर एज्युकेशन हा देखील आपल्या चॅनलवरून कव्हर झालेला आहे. नंतर उद्या आहे 10:30 ते 12 म्हणजे एलिजिबिलिटी क्रायटेरिया आणि क्वालिफिकेशन क्रायटेरिया काय आहे ते त्याबद्दल लेक्चर आहे. म्हणजे पेपर फर्स्टचे लेक्चर आजच आपले पूर्णपणे एंड होतील वर्कशॉपचे. आता पहिलं लॉजिकल रिझनिंग, नंतर ICT, म्हणजे लॉजिकल रिझनिंग सोडून हे तिन्ही टॉपिक मी पूर्णपणे फ्री ऑफ कॉस्टमध्ये ॲनालिसिस केले आपल्या यूट्यूब चॅनलवर. प्लेलिस्टमध्ये जा, तिथून तुम्ही ते सर्व लेक्चर पाहू शकता. 12 लेसन आहे एक व्हिडिओवर, टोटल 20 ते 15 मिनिटांचा एक व्हिडिओ आहे. तुम्ही हा जरी केला तरी तुमचा पेपर फर्स्ट योग्य प्रकारे कव्हर होईल. आणि काहीच आता हे आपलं टाइम टेबल झालं, म्हणजे टोटल 5:15 10:30 आपलं हे जे वर्कशॉप आहे सेट भवनचं ते चालणार आहे. आता जे वर्कशॉप सेट भवनकडून चालतंय म्हणून याला अटेंड करा म्हणतोय मी. दुसऱ्या कोणाला असतं तर अटेंड नसतं केलं तरी चाललं असतं. सेट भवनकडून आहे, त्यांना माहीत असतं कोणते युनिट कोणते टॉपिक खूप महत्त्वाचे आहे, म्हणून हे अटेंड करू शकता. आणि आपला क्रॅश कोर्स आहे पहा, त्यानुसार तुमचं योग्य प्रकारे होईल. आता प्रॉब्लेम काय येतो की 1000 विद्यार्थीच मॅक्झिमम जॉईन होत आहेत झूम मिटिंगला. तर जे विद्यार्थी जॉईन होत नाही त्यांनी काय करावं? आता त्यासाठी मी पहिली गोष्ट सांगाल, 10:30च्या आधीपासून प्रयत्न करा, म्हणजे 1000 मध्ये तुमचा नंबर आला तुम्ही जॉईन होऊ शकता. आता नाही झाले जॉईन तर काय करायचं, 11-1 वाजत आले तर परत पुन्हा जॉईन होण्याचा प्रयत्न करायचा. नंतरून जॉईन होतात विद्यार्थी. त्याचं रिझन सांगतो, जे पहिल्यांदा 1000 विद्यार्थी जॉईन झालेत ना, ते बरेच विद्यार्थी काय करतात, लेफ्ट होतात, बोरिंग होत असतील किंवा काही त्यांचं क्वेरीज असतील, त्यांना काम असेल काही, त्यामुळे ते लेफ्ट होतात. लगेच काय होतं, म्हणजे 1000 विद्यार्थ्यांतून फॉर एक्झाम्पल 998 विद्यार्थी राहिले तर 2 जागा शिल्लक राहतात, त्यामध्ये तुम्ही लगेच ॲड होऊन जाता. म्हणून थोडं वेळेने, म्हणजे 10:30 नंतर 5 मिनिटांनी 10 मिनिटांनी सतत प्रयत्न करत राहा जॉईन होण्याचा. जॉईन होतं, खूप वेळ लागत नाही. आणि जर तुम्ही पाहिलं 2 वाजल्यानंतर 1000 विद्यार्थी नसतात तिथं, लगेच तुम्ही जॉईन होऊ शकता. 2 नंतर इमिजिएटली जॉईन होते, कोणतीही क्वेरी येत नाही. 1-2 वाजल्यानंतरही प्रयत्न करा, जॉईन होतं. आता हेच एक सोल्युशन आहे. आणि दुसरं सोल्युशन म्हणजे काय, म्हणजे झूम बाबत झालं, झूमला हा प्रॉब्लेम येतोय. दुसरं म्हणजे फेसबुकला कुठे रेकॉर्डिंग व्हिडिओ भेटतं, मी आत्ता सांगितलं आहे. थोडं व्हिडिओ बॅकला घ्या, पुन्हा कळालं नसेल तर तिथं फेसबुकला ते रेकॉर्डिंग भेटेल. जरी आता अटेंड केलं नाही, लाईव्ह अटेंड करण्यासाठी काही असं हरकत नाही. नाही जमलं लाईव्ह, तुम्ही फेसबुकलाही अटेंड करू शकता, कारण त्यांनी चॅट जे सेक्शन आहे तो टर्न ऑफ केलेला आहे, म्हणून चॅटही तुम्हाला करता येणार नाही. फेसबुकला तुम्ही नंतर रेकॉर्डिंग व्हिडिओ पाहू शकता, तसं फेसबुकलाही तुम्ही अटेंड पूर्णपणे करू शकता. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी, जे विद्यार्थी फर्स्ट टाइम नेट किंवा सेट देत आहे ना, त्यांनी नक्की अटेंड करा. तुम्हाला एक सिलेबस तुमच्या नजरेखालून जाईल पूर्णपणे. मी पुन्हा सांगाल, 100% तुमचं सिलेबस यामध्ये कव्हर होणार नाही. तुम्हाला सेल्फ स्टडी वगैरे करावंच लागेल, कारण यांनी फक्त एक वर्कशॉपमध्ये ना ओव्हरऑल सांगितलं. आता फॉर एक्झाम्पल तुम्ही पहा, इथं काय टाईम दिला आहे, आता हायर एज्युकेशन 4 ते 5:15 म्हणजे जवळजवळ फक्त 1 तास 15 मिनिटं. इतक्या वेळात हायर एज्युकेशन कम्प्लीट त्यांचं कव्हर होणं शक्य नाही. खूप मोठा वाईडर सिलेबस आहे हायर एज्युकेशनचा, म्हणून यांचं थोडंफार म्हणजे टॉपिक कोणते महत्त्वाचे तुम्हाला कळतं. त्यानंतर आपला क्रॅश कोर्स पूर्णपणे हायर एज्युकेशनवर आहे, तो तुम्ही अटेंड करा. म्हणजे तुमचा जवळजवळ 60% ते 70% काय होईल, पेपर फर्स्टचा हायर एज्युकेशन सिलेबस कव्हर होईल. नंतर थोडंफार राहतं ते सेल्फ स्टडीमध्ये तुमचं कव्हर होतं. अशा प्रकारे तुम्ही अभ्यास करू शकता. आता काहीच हा होता व्हिडिओ. कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आपल्या मित्रांशी शेअर करा. आणि तुमची काही क्वेरीज असेल तर तीही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. थँक्यू.